वंदना. वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मटर करंजी. आवरणासाठी 1 कप बारीक रवा, 1/4 टीस्पून मीठ, 1 टेबलस्पून तेल, पाणी घालून घट्टसर गोळा तयार करूया. इथे मी 1 कप मटर बॉईल करून आणि मॅश करून घेतले. अर्धा कप खोबरा कीस, 1 टीस्पून जिरे मोहरी, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1/4 टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून मीठ, 1 टीस्पून साखर, 1 टेबलस्पून बेसन पीठ, 1 टीस्पून धना जिरा पावडर, 1 टीस्पून बडीशोप, 1 टेबलस्पून तेल, 1 टेबलस्पून तीळ. कढईमध्ये तेल घालून त्यात जिरे मोहरी टाकावी. आता बेसन पीठ परतून घेऊया. सगळं साहित्य एक एक करून मिक्स करूया. आता मॅश केलेला मटर मिक्स करूया. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर गॅस बंद करावा. सारण थंड होण्यासाठी ठेवावे. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता एक छोटा गोळा घेऊन पुरीच्या आकाराची पोळी लाटायला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सारण भरून करंजीचा आकार द्यावा. काट्याच्या चमच्याने शेप द्यावा. आता कढईमध्ये 1 कप तेल घालून करंजी तळायला सुरुवात करूया. करंजी गोल्डन होईपर्यंत तळावी. अशा प्रकारे ही झाली मटर करंजी तयार. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.